गुलबुआ। रात्रीचे साधारण 12:30 वाजले होते. जितू मित्राकडे राहायला जातो सांगून गावाबाहेर असलेल्या एका नदीकिनारी येऊन बसला होता. त्या नदीचं पाणी अगदी संथ गतीने वाहत होतं. जितू त्या नदीच्या प्रवाहाकडे एकटक पाहत बसला होता. मधूनच येणारा गार वारा त्याच्या डोक्यावरून कोणी हात फिरवावा तसे त्याचे केस उडवत होता. त्याच्या मनात बरंच काही साचून राहिलं होतं, पण ते त्याला कोणापुढे बोलावं काहीच कळत नव्हतं. म्हणून तो आज त्या नदीच्या संथ प्रवाहाकडे पाहत एकटाच गाणं गुणगुणत होता. ये रातें ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा. त्याच्या सुरात एकटेपणा, दुःख, विरह, वेदना सगळं काही झळकत होतं. तो नक्कीच कोणत्या तरी वेदनेतून, त्रासातून जात होता. तो गात असताना त्याचा आवाज कापत होता, घसा कोरडा पडत होता, कारण कदाचित तो आतल्या आत रडत होता. तेवढ्यात अचानकच तो थांबला. त्याला जाणवलं तिथे तो एकटा नव्हता. नदीपलीकडे एक बाई उभी होती आणि ती एकटक जितूकडेच पाहत होती. रात्री इतक्या उशिरा ती नदीकिनारी काय करत होती तसं जितूला जरा अवघडल्यासारखं झालं. त्याने त्याच्या डोळ्यांतील अश्रू एका हाताने पुसले आणि समोर पाहिलं तर नदीपलीकडे असलेली ती बाई कुठे गायब झाली होती. जितू उभा राहिला. तो तिला इथे तिथे शोधू लागला. एखादी बाई अशी अचानक कशी काय गायब होऊ शकते? तेवढ्यात त्याला ती नदीवरच्या पुलावर उभी दिसली. तसा जितूचा जीव शांत झाला, नाहीतर तो क्षणभर घाबरलाच होता. जाऊ दे ना, असेल कोणी बाई असं म्हणत त्याने तिच्यावरून त्याची नजर हटवली. तो वर आभाळाकडे पाहू लागला. पौर्णिमेचा चंद्र ढगांआड दडलेला होता. वेगवेगळ्या आकारातील ढग हे त्या नदीच्या पात्राप्रमाणेच हळूवार पुढे सरकत होते. तसा तो आकाशाकडे पाहत पुन्हा एकदा गुणगुणू लागला. एक दोन मिनिटं झाली असतील. त्याची नजर सहज त्याच्या उजव्या बाजूला वळली आणि त्याच्या छातीत धडकीच भरली. ती बाई जितूच्या जवळ येऊन उभी राहिली होती. माफ करा, मी तुम्हाला घाबरवलं तर नाही ना? नाही, मी ठीक आहे, दचकलेला जितू आता स्वतःला सावरत म्हणाला. तुम्ही छान गाता, पण तुमच्या आवाजात एक प्रकारचं दुःख मला जाणवलं. हा हो, जितू थोडक्यातच उत्तरला. तुम्हाला मी इथे आलेली आवडली नसेन तर जाते मी. तसं जितूने वर त्या बाईकडे पाहिलं. तिने साडी नेसली होती. डोक्यावरून घेतलेला पदर, त्या पदरानेच तिने तिचं तोंड झाकलं होतं. पण तिचे ते डोळे, ती वयस्कर बाई नव्हती. साडी नेसलेली 20-25 वर्षांची एक सुंदर तरुणी होती. नाही, तसं नाही, मी वेगळ्याच दुःखात आहे. प्रेमभंगाचं दुःख हे असंच असतं. कोणाला सांगून ते हलकंही करता येत नाही आणि त्यापासून स्वतःला सोडवताही येत नाही. तुला कसं कळलं माझा प्रेमभंग झालाय तो? तुमच्या हृदयातील वेदना तुमच्या गाण्यामधून स्पष्ट कळतात. ते सगळं ठीक आहे, पण तू इतक्या रात्रीची इथे काय करते आहेस? माझी काहीशी तशीच अवस्था झाली आहे. माझ्या घरी कोणी नाही, मग येते मी इथे नदीकिनारी. इथला गार वारा डोळे बंद करून माझ्या अंगावर घेते आणि मनावरचा ताण कमी करते. ते दोघे बराच वेळ तिथे गप्पा मारत बसले. एकाच रात्रीत त्यांची बरीच ओळख झाली. जितू तर त्याच्या आयुष्यात घडलेली संपूर्ण गोष्ट त्या मुलीला सांगून मोकळा झाला होता. जितू तिच्या नजरेत बुडून गेला होता. तिच्या डोळ्यात एक वेगळीच जादू होती. पण आता निरोप घ्यायची वेळ झाली होती. ती मुलगी तिथून उठली आणि पुलाच्या दिशेने जाऊ लागली. उद्या परत भेटणार का? जितूने तिला न राहून विचारलं. तशी ती हलकीच हसली आणि तिने होकारार्थी मान हलवली. जितू आता दर रात्री त्या नदीवर जाऊ लागला. ती मुलगी ही रात्री बरोबर 12:30ला तिथे हजर होत असे. तिच्या बोलण्यामध्ये, खास करून तिच्या डोळ्यांत एक वेगळीच जादू होती, जी जितूला तिच्याकडे यायला भाग पाडत असे. जितू संपूर्ण दिवस तिच्या आठवणीत रमत राहायचा. कधी एकदा रात्र होते आणि तो कधी तिला भेटतो असं त्याचं व्हायचं. पण त्याला झोप न येण्यामागे अजून एक गोष्ट होती, ती म्हणजे तिचा चेहरा.
त्याने इतक्या दिवसांत तिचा चेहरा नीट पाहिलाच नव्हता. एकतर ते रात्रीच्या अंधारात भेटत असत, त्यात डोक्यावरचा पदर ती नेहमी चेहऱ्यावरून ओढून घेत असे. त्याला तिचा चेहरा एकदा तरी पाहायचाच होता. एके दिवशी त्याला घरी करमत नव्हतं. तो रात्री 11:30लाच त्या नदीकिनारी पोहोचला. आता इतका वेळ इथे नुसतं बसून राहण्यापेक्षा आपणच आज नदीपलीकडे जाऊन तिला आश्चर्याचा धक्काच दिला तर, असं मनाशीच म्हणत जितू तिथून उठला आणि नदीवरच्या त्या पुलाकडे जाऊ लागला. तो आजवर कधीच तो नदीचा पूल ओलांडून पलीकडे गेला नव्हता. तिथे जाण्याचा त्याला तसा कधी योगच आला नाही. शाळा, कॉलेज, बाजार, दुसऱ्या गावी जायचा रस्ता हे सगळं या नदीच्या अलीकडेच होतं. नदीच्या पलीकडे होतं एक छोटंसं गाव, पण तेही फार आतमध्ये. त्यामुळे मुद्दामून तिथे जायचा प्रश्नच नव्हता. आज जितू पहिल्यांदाच त्या पुलावरून नदी पलीकडे आला होता. तो 5-1 मिनिटं चालला असेल, पण तिथे कच्चा रस्ता आणि दूरवर 7-8 फूट उंच वाढलेली दाट झाडी पसरलेली त्याला दिसली. तो तिथून जातच होता, तोच त्याला कोणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला. आवाज झाडीच्या आतून येत होता, म्हणून तो सहज आत जाऊ लागला. त्याला तिथे एक मुलगी एका मुलासोबत दिसली. ही तीच मुलगी होती जी रात्री नेहमी जितूला भेटायला येत असे. त्या मुलाने सोबत आणलेला कंदील जमिनीवर ठेवला होता. ते काहीतरी कुजबुजत होते, पण त्यांचं बोलणं जितूला ऐकू येत नव्हतं. पण त्यांच्यात नक्कीच काहीतरी जवळचं नातं होतं. जितू हे पाहून आतल्यात रडू लागला. तो तिथून निघणार तोच त्याला तिथून आरडाओरडीचा आवाज आला. तो तिला तिथे जबरदस्तीने घेऊन आला असावा. या विचाराने जितूचे पाय जागीच थांबले. त्या मुलीला जितूच्या मदतीची गरज होती. जितू रागारागात मागे फिरला. तो झाडीतून सरळ त्यांच्याकडे जाणार तोच समोरील भयानक दृश्य पाहून त्याचे हातपायच गार पडले. मदत त्या मुलीला नाही तर त्या मुलाला हवी होती. त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा पदर आज पहिल्यांदा बाजूला झाला होता. त्यात लपलेला तिचा तो भयानक जबडा कोणालाही धडकी भरवू शकला असता. ती त्या मुलावर एखाद्या जनावरासारखी अक्षरशः तुटून पडली. ती त्याच्या गालाचे, मानेचे लचके तोडू लागली. हे भयंकर दृश्य जितू स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होता. तिथे थांबणं म्हणजे स्वतःच्या जीवाला मुकण्यासारखंच होतं. जितू शक्य होईल तितक्या वेगात पळत त्या पुलावर येऊन पोहोचला होता. त्याचा जीव थोडक्यात वाचला होता, म्हणून त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याची नजर समोर गेली. पुलापलीकडे ती मुलगी त्याची वाट पाहत होती. जितूवरचं संकट अजून काही टळलं नव्हतं. जितू भीतीने घामाघूम झाला होता. तुम्ही कुठे होता? मी किती वेळ तुमची वाट पाहत होती इथे. जितूला आता घाबरून चालणार नव्हतं. त्याची एक चूक आणि तो जीवानीशी गेला असता. हो, मी आज सहज तुला पाहायला म्हणून नदीपलीकडे गेलो होतो. हे ऐकताच ती जरा गंभीर झाली. मग काय पाहिलं तुम्ही तिथे? नाही, काही नाही. तुम्ही दिसता का ते पाहत होतो. नाही दिसलात, मग आलो इथे. जितूने जरा सावरून घेतलं. बरं, बसूयात ना तिथे नेहमीप्रमाणे गप्पा मारायला. आता जितू चांगलाच पेचात पडला होता. जर हिला नाही म्हटलं तर तिला त्याच्यावर 100% संशय येणार होता. आणि जर का हो म्हटलं तर त्याला या भयानक जखिणीसोबत पुढचे किमान 2 तास तरी तिथे त्या नदीकिनारी घालवावे लागणार होते. हो, बसूयात ना, त्यासाठीच तर मी आलोय इथे. जितू जरा विचार करूनच म्हणाला. तसे तिच्या डोळ्यांतील भावही बदलले. ती जरा आता शांत झाली होती. नेहमीप्रमाणे त्यांच्यात गप्पा सुरू झाल्या. जितू तिच्याकडे आज नीट निरखून पाहत होता. आज त्याला पहिल्यांदा त्या मुलीने चेहऱ्यावर घेतलेल्या पदरामागचे तिचे भयानक सुळे पदरातून अस्पष्ट दिसत होते. जितूने पाहिलं, तिच्या साडीला लाल रक्ताचे डाग लागले होते. तिची हाताची बोटं जरी नॉर्मल वाटत असली तरी पायाची बोटं ही काळी कुजलेली वाटत होती. त्यावर मोठ्या आकाराची काळी नखे वाढली होती. जितूला खात्री पटली, ही तीच होती. पण ही कोणती मुलगी किंवा बाई नव्हती. ही एक भयंकर जखीण होती. तुम्हाला मी कशी वाटते? तुझ्याशी बोलायला मला खूप आवडतं.
तुम्ही आज माझ्या घरी याल? इथे जवळच आहे माझं घर. त्या मुलीने त्या रात्री जितूची जणू परीक्षाच घ्यायचं ठरवलं होतं. पण जितूही मन शांत ठेवून त्याला समोर जात होता. मला खूप आवडलं असतं यायला, पण आता खूप उशीर झालाय. मी उद्या नक्की येईन तुझ्यासोबत. अखेर त्या दोघांनीही एकमेकांचा निरोप घेतला. जितू आज मुद्दामून तिच्या पायाकडे पाहत होता. तिचे पाय सरळ जरी असले तरी चालताना ते जमिनीला अजिबात टेकत नव्हते. जसं की ती 1-2 इंच हवेत तरंगत असावी. जितू त्या रात्रीनंतर त्या नदी किनारी पुन्हा कधीच गेला नाही. ती मुलगी सांगत होती त्या उलट तिथे जवळ असं कोणतंच घर नव्हतं. पण हो, तिथे जवळच त्या गावचं जुनं स्मशान मात्र होतं. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.